आता लेट्स शॉपिंगला सुरुवात करूया. आज मी म्हटलं होतं की आपण शॉपिंग करूया आणि काय आता सध्या काय अंगठ्यांवर आधी तू अंगठ्यांवर हो पहिलं सगळ्यात आधी तर अंगठ्या मी सिलेक्ट केल्या मी शॉर्टलिस्ट केलेलं तिकडे. पण सगळे असे डेलिकेट कारण हे सगळे गिफ्ट करायचे आहेत मला. तर ज्या पद्धतीत ते घा या सगळ्या माझ्या मैत्रिणी वापरतात तर ते डेलिकेट डेलिकेटच वापरतात म्हणून मी त्याच पद्धतीत जरा बघत होते. आणि आणि तू जरा घालून दाखव आम्हाला. मला सगळ्यात ही मला ही खूप आवडते समाव. रिंग्स खूप आवडतात. रिंग्स आवडतात पण शूटिंगमुळे ना मला खूप वापरता येत नाही रादर कारण आम्ही सारखे कंटिन्युटीचा प्रॉब्लेम येतो. मग लक्षात राहत नाही की नक्की कुठला रिंग कुठे घातला आहे म्हणून शूटिंगच्या वेळेस काहीच दागिने किंवा पर्सनल काहीच दागिने आम्ही वापरत नाही. तर आज तसे बरेचसे रिंग्स मी सिलेक्ट केले. नाजूक आणि सुंदर बोट आहेत तुझी त्यामुळे खरंच छान दिसत आहे. सुंदर अगं नाही ऍक्च्युली यु नो व्हॉट मी इतकी कयाकिंग आणि रोईंग या स्पोर्ट्समध्ये होते पण तरी तू जे काय मेंटेन केलं हो छान वाटतं का. थँक्यू. आपण हे ठेवूया साईडला. मी अजून मला बघायचं होतं कानातले बघायचे होते मला. तुम्ही हे साईडला ठेवा ना. आपण सोनं खरेदी म्हणजे सगळ्यांसाठीच एक मोठा आनंदाचा क्षण असतो आणि एस्पेशली महिलांसाठी कारण तो आवडता विषय आहे. शॉपिंग हा नेहमीच आवडता विषय असतो. सुमिता तू शॉपिंगसाठी अर्थातच वेळ काढतच असशील त्यामुळे शॉपिंग एकंदर किती आवडतं तुला का. ठीक आहे नाही मला आवडतं पण काय प्रॉब्लेम काय होतं की आधी आधी खूप दिवस असे फ्री असायचे आणि काय करायचं चला मग मॉलमध्ये नुसती अशी फिरायची मी विंडो शॉपिंग करायची किंवा काहीतरी आवडलं घ्यायची. पण आता काही महिन्यांपासून हे होत नाही आहे कारण वेळच मिळत नाही आहे आणि रिचा आहे तर ती कपडे वगैरे तीच बघते म्हणून मला ते काम वाचलं. बरंच वेळा मी शॉपिंगला माझ्या ड्रायव्हरला पाठवते की काहीतरी कुठेतरी बघितलेलं असतं मग फोनवर विचारते आहे ना ते बरं बरं ते आहे ना हे आहे ना त्याला लिहून घे फोटो काढून किंवा डिस्क्रिप्शन लिहून त्याला पाठवते तर निम्मी शॉपिंग तो करतो. माझी हां तसंही होतं. अरे असं शॉपिंगमध्ये सुद्धा वेळ मिळत नाही आहे स्मिताला सध्या. नाही खरंच शॉपिंगला वेळ मिळत नाही आणि आज म्हटलं दिवाळीची शॉपिंग करायची आहे आणि तुझ्याबरोबरच करायची आहे म्हणून म्हटलं की चला आज स्वतः पर्सनली शॉपिंग करूया. निम्मी आम्हाला स्मिता खूप छान स्टायलिश डिझायनर वेअरमध्ये दिसतेच पण तरी साडी सुद्धा स्मिताची फेवरेट आहे. हो अगदी अगदी दॅट्स माय फर्स्ट लव्ह. मला असं वाटतं की एक स्त्री साडीमध्ये जेवढी सुंदर दिसू शकते त्या कशा ती कशात तेवढी सुंदर नाही दिसू शकत. सोने खरेदी तर अगदी शाही थाटात झाली आहे. जोरदार शॉपिंग झालेली आहे स्मिताची त्यामुळे अर्थात तिचा चेहरा नेहमीप्रमाणे आणखी हसरा आहे. आणि स्मिता अपकमिंग काय प्रोजेक्ट्स असणार आहेत काय सरप्राईज आहे प्रेक्षकांसाठी ते आम्हाला सांग. हो बरेच सरप्राईजेस आहेत कारण बिग बॉसला गेलं होतं तेव्हा दोन फिल्म ऑलरेडी रेडी होते ऑन फ्लोर होते आणि थोडं पोस्ट प्रोडक्शन बाकी होतं. पण बाहेर आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं असतं की बाहेर आल्यानंतर तुम्हाला काय काय काम नवीन मिळत आहे. इट मेक्स अ लॉट ऑफ डिफरन्स ना. तर आल्यानंतर मला 4-5 फिल्म्स ऑफर झाले होते जे छान होते त्याच्यात मी 3 फिल्म शॉर्टलिस्ट केलेले आहेत आणि 2 फिल्म्स ऑन फ्लोर आहेत. तर एका फिल्मबद्दल मला सांगायला आवडेल ते म्हणजे मॉन्सून फुटबॉल. ही स्पोर्ट्स रिलेटेड फिल्म आहे आणि खूप सुंदर फिल्म आहे. आमचे जे डिरेक्टर आहेत मिलिंद उके त्यांच्यावर मी ऑलरेडी एक फिल्म केली होती आधी आणि इट इज अमेझिंग टू वर्क विथ हिम. त्यांची एनर्जी इतकी पॉझिटिव्ह असते ना सेटवर तर इट इज अमेझिंग. तर ही फिल्म तू आम्हाला काहीतरी असे स्पोर्ट्स काय फुटबॉल खेळताना दिसणार. ॲक्च्युली काय झालं की मला तर खेळायला आवडेलच. मला तर स्पोर्ट्स फिल्म्स तशाही खूप आवडतात तर मला खेळायला खरंच आवडलं असतं. पण प्रॉब्लेम असा झाला की मला त्यांनी या फिल्मबद्दल 1.5 वर्षापूर्वी सांगितलं होतं. आमची चर्चा झाली होती पण काय इट हॅड नॉट टेकन ऑफ. आणि बिग बॉसला जायच्या 3 दिवस आधी त्यांचा फोन आला होता की आपण ती फिल्म करतो आहे. पण म्हटलं सो सॉरी मी नाही आहे माझ्या तारखा गेल्या आहेत. मला सांगता आलं नाही त्यांना की मी बिग बॉसमध्ये चालले. पण आय सेड आय एम सो सॉरी पण मला नाही करता येणार वगैरे. आणि जेव्हा मी परत आले बाहेर 3 महिन्यांनी तर असं जाणवलं की
ऑलरेडी फिल्म बऱ्यापैकी शूट झाली आहे आणि त्यांचं एक कॅरेक्टरचं अजून कास्टिंग झालं नव्हतं, विच इज अ व्हेरी इम्पॉर्टंट कॅरेक्टर. तर त्या कॅरेक्टर कास्टिंग वॉज स्टील पेंडिंग. आय थिंक ते म्हणतात ना जे तुमच्या नशिबात असतं तेच होतं आहे. तर ते जे कॅरेक्टर आहे ते फिरून परत ते माझ्याकडेच आलं परत आणि आय जस्ट टूक इट अप. कारण वर्किंग विथ हिम खूप एक छान एक्सपिरियन्स असतो आणि खूप महत्त्वाचा कॅरेक्टर आहे. या सिनेमामध्ये सागरिका घाटगे आहे, विद्या मालोडे आहे, प्रीतम कागणे, उषाताई, उषा नाईक, तर बरीच अशी कास्ट आहे आणि खूप धमाल एक वेगळ्या सब्जेक्टवर एक स्पोर्ट्स फिल्म बनते आहे. आणि आता फक्त जाता जाता दिवाळीच्या काय शुभेच्छा देशील आणि तुला स्वतःलाही दिवाळीच्या भरभरून खूप खूप शुभेच्छा. निलमा, तुला आणि सगळ्या प्रेक्षकांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. हॅपी दिवाळी. आणि आता मी आलेली आहे अंधेरीच्या शिल्पी ज्वेलर्समध्ये आणि इकडे खरं तर दिवाळीचं एक खास सरप्राईज आम्ही तुम्हाला देणार आहोत एका खास व्यक्तीसोबत. आम्ही ही दिवाळी शॉपिंग करतोय, ती कोण आहे गेस करा. चलो, हाय स्मिता. हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. तर वाट बघत होते. तर हे खास सरप्राईज आहे ते म्हणजे स्मिता गोंदकर सोबत आज आपण खास दिवाळी शॉपिंग करणार आहोत. आणि स्मिताचा चॉईस तर छान आहे, ते तुम्हाला माहितीच आहे, ती नेहमीच खूप सुंदर दिसते. तर आज तिचा दागिन्यांचा चॉईस कसा आहे तेही आपण जाणून घेणार आहोत. आणि खरं तर स्मिता, आधी आम्हाला सांग की ही दिवाळी तुझ्यासाठी का स्पेशल आहे, कारण हे अख्खं वर्षच तुझ्यासाठी खूप गोल्डन इयर झालेलं आहे. सो कितना गोल्डन मोमेंट आहे हे आणि ही दिवाळी किती स्पेशल आहे. ॲक्च्युली तुला माहिती आहे आपल्याकडे कितके सण आहेत. आपल्या भारतामध्ये आपण इतके सण साजरा करतो, पण सगळ्यात लाडकं सण म्हणजे, सगळ्यांचंच लाडकं म्हणजे दिवाळी असतं. आणि ह्यावर्षी माझ्यासाठी खूप खास आहे दिवाळी, कारण ऑब्व्हियसली इतकं काही मला मिळालं आहे यावर्षी, या वर्षभरात, राईट फ्रॉम बिग बॉस टू फिल्म्स टू अ लॉट ऑफ थिंग्स. तर माझ्यासाठी खरंच खूप खास आहे. आणि आत्ता एवढ्यातच मी लंडनला होते, मूवी शूट करत होते. यू आर बॅक फ्रॉम लंडन. आय एम बॅक. आणि यू आर शूटिंग देयर. येस. म्हणजे नवरात्री म्हणजे मी इकडे कुणालाच, आय एम सॉरी, मी कुणालाच भेट देऊ शकले नाही कारण मी बाहेर होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिवाळी म्हणजे भरभराटीचं सण आहे आणि धनतेरस, भाऊबीज, लक्ष्मीपूजन हे माझे फेवरेट डेज असतात. ऑफकोर्स भाऊबीज म्हणजे तेव्हा पण आपल्याला पैसे मिळतात ना, गिफ्ट्स मिळतात, भाव लुटायचं, हो सोनं लुटायचं असतं भावाकडनं. तर तेही मला आवडतं. हक्कानी मी तो एकच दिवस आहे मला जेव्हा हक्कानी मला गिफ्ट घ्यायला आवडतं. एरवी मला खूप प्रॉब्लेम आहे, मला कोणी गिफ्ट वगैरे दिले की मला नको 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 नो इट्स ओके नो इट्स ओके असं होतं. पण हक्काचे दिवस म्हणजे भाऊबीज आणि रक्षाबंधन, या दिवशी मी हमकाच म्हणजे लगेच गिफ्ट घेते. आज न्यूज 18 लोकमतच्या कॅमेऱ्यासमोर तू भावाला काय मेसेज देणार आहेस, काय स्पेशल तुला सांगायचं आहे आज त्याला. भावाला हेच सांगायचं आहे की जसा आहेस ना तसाच राहा, आय लव्ह यू लॉट. आणि मला दोन अजून चुलत भाऊ आहेत, त्यांना पण तेच सांगायचं आहे, यू गाईज आर लवली. आणि ज्या पद्धतीत तुम्ही मला सपोर्ट करता, माझ्या पाठीशी उभे राहता, आय कुडंट थँक एनी लेस. तर मनापासून खूप खूप धन्यवाद, एवढंच सांगायचं आहे त्यांना. आणि बहिणींना सुद्धा, त्यांच्याशिवाय नाही तर भाऊ कसे काय साथ देतील ना.